दूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीश शङ्खचक्रधर देवदेवेश सङ्कर्षण वेङ्कटाचलवास सङ्कटदूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीश शङ्खचक्रधर देवदेवेश सङ्कर्षण वेङ्कटाचलवासा वाटदकै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा
देवस्थानाची या देवस्थानाची डायरेक्शन ज्याला देवाने ती केल्या मंगळूर आजेवळे चांगे समयावळे देवाक ಎಂದಿನ ಬಂಗ್ರಾಲಕ್ಕಿ ಸಮರ್ಪಣ ಜನ ತೇವಳೇರಿ ಇಲ್ಲ लेटर येणार आज तिच्याला आज स्कूलाच पेंटिंग ज्वेलरी कार्यक्षम नाव कसं नाही पिढी पैपडच चालतो पयानं म्हणून तेव्हा आमच्यानी और चांग म्हणला की दुखी आपण त्या गजानाने कार्तिक असा समय असं ज्याचा ज्याचा नाका नाका तू कसं म्हणला आहे नाही मी केलं समय दिन का बुक काय केल्यानंतर आम्ही गेलं सगळे देवान तशी एक चलाच आणि देवान स्वीकार केला म्हणून होतं जे चांग सेवा मुखारीची गावान चांग एक संदर्भ चातुर्मास मंगळूर तिन्ही गाव म्हणजे बँगलोर कार्यक्षेत्र मंगळूर जल्लोळ हे अन्नाळ गाव मलगड्याल गाव मात्र मलगड्याल गाव देवा देवा ना घेताय देवा आशीर्वाद बरं एक होती चरडा घ्यायची मन ना चरडा नाही तो का रे तुम्ही कशी असेल शिरवे त्यावेळेस ते जात का आशीर्वाद